हॅलो एव्हरी वन, वेलकम टू माय चॅनल. सो खूपदा खूप लोकांनी मला विचारलं आहे की तुम्ही जे डेली वेअरसाठी नी लेंथ क्लोथ घालतात ते कुठून घेतात. सो त्यातले तर मोस्ट प्रॉबॅबली लोकल शॉप्समधनंच आहेत, पण त्यातला एक दोन जे क्लोथ्स आहेत ना ते मी माझ्या फेवरेट, माझं एकदम फेवरेट ब्रँड आहे त्याच्यावरनं मागवले आहेत, कारण ते खूप कम्फर्टेबल आहेत. ॲक्च्युली ते आहेत नाईटवेअर, पण ते असं वाटत नाही की ते नाईटवेअर आहे, खूप छान वाटतात इव्हन घातल्यावरती. एक तर आहे तो ग्रीनवाला, आय गेस आय डोंट नो किती लोकांना आठवते, ग्रीनवाला आहे, खूप सुंदर वाटतो तो घातल्यावर आणि मेन म्हणजे खूप कम्फर्टेबल आहे. सो माझा फेवरेट ब्रँड, आता तुम्ही विचार करत असाल कोणता आहे, सो माझा फेवरेट ब्रँड म्हणजे क्लोविया. सो खूप वर्षांपासनं, म्हणजे लग्नाच्या आधीपासनं मी ह्या ब्रँड्सचे नाईटवेअर घालते. मला त्यांचे प्रोडक्ट्स नेहमीच आवडले आहेत, मग ते तुम्ही बोला फॅशनबद्दल बोला किंवा मग ते आपलं नॉर्मल ग्रुमिंगबद्दल बोला, खूप सुंदर प्रोडक्ट्स आहेत आणि मेन म्हणजे त्यांची क्वालिटीसुद्धा चांगली आहे. सो असेच काहीतरी प्रोडक्ट्स मी मागवले आहेत आणि मग मी विचार केला की तुमच्याबरोबरसुद्धा मी शेअर करते. सो द फर्स्ट वन जे मी मागवला आहे तो म्हणजे हा एक सुंदर नाईटवेअर. मेन म्हणजे याची क्वालिटी एवढी छान आली आहे ना, अशा प्रकार म्हणजे मटेरियलचं नाईटवेअर किंवा अशा कलरचं नाईटवेअर मला नाही वाटत माझ्याकडे आहे. आणि असं नाही की तुम्ही नाईटवेअरच घालू शकता, तुम्ही असं नॉर्मल सुद्धा घालू शकता. सो तुम्ही बघू शकता ही सुंदर पॅन्ट आणि ही आहे वेल्वेट, नॉट एक्झॅक्ट वेल्वेट पण हे तसंच मध्ये काहीतरी क्लोथ आहे, छान आहे. थंडीच्या टायमात तर तुम्ही नक्कीच घालू शकतात. आणि ह्याची पॅन्ट एक अशी आहे, त्याच्यावरती आहे हा टॉप. कॉम्बिनेशन तुम्ही बघितला का, ऑरेंज आणि ब्ल्यूचा कॉम्बिनेशन आहे, छान वाटतं घातल्यावरती, सुंदर दिसतो. सो हा एक नाईटवेअर मी मागवला आहे. दुसरा मागवला आहे पायनॅपलवाला, हा आहे 3/4 आणि ह्याच्यावरती आहे हा टॉप ज्याच्या पाठीमागे असं बो सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. छान आहे ह्याचा सुद्धा कलर कॉम्बिनेशन आणि खूप सॉफ्ट आहे, मस्त तुम्हाला झोप सुद्धा लागेल. आणि ट्रस्ट मी, क्लोव्हियाचे सगळे प्रोडक्ट्स खूप छान येतात, तुम्ही नक्की ट्राय करा. मग त्यानंतर आहे हा एक सॉफ्ट वाला, एक नी लेंथ नाईटवेअर तुम्ही बोलू शकतात किंवा तुम्ही असंच घरात सुद्धा घालू शकतात. सो हे ह्याला मेन म्हणजे दोन्ही साईडला पॉकेट्स आहेत, छान आहे. अँड द फोर्थ वन इज, जो तुम्ही माझ्या लोणावला ब्लॉग्समध्ये बघितला असेल आणि तेव्हा मला खूप लोकांनी विचारलं सुद्धा की हे कुठून घेतलेला आहे, पण मी विचार केला की मी जेव्हा तुम्हाला दाखवेल ना बाकीचे प्रोडक्ट्स तेव्हाच मी तुम्हाला सांगेल मी कुठून मागवलाय. सो हा मागवलाय मी ऑफकोर्स क्लोव्हियावरनं आणि तुम्ही बघितलंच असेल की किती सुंदर दिसत होता हा. हा आहे कॉटन मटेरियलमध्ये, ह्याला असे ब्लॅक स्ट्रिप्स आहेत व्हाईट ह्याच्यावरती आणि खाली आहे पॅन्ट. खूप सुंदर आहे, खूप कम्फर्टेबल आहे, खूप छान आहे, मला तरी पर्सनली खूप आवडलं आहे. वेग थोडेसे असे फॅशनेबल वगैरे मिळतील ॲट अ रिझनेबल रेट, तुम्ही नक्की क्लोव्हियावर जाऊन चेक करू शकतात. सो जसं मी तुम्हाला बोलली की ह्यांचे प्रोडक्ट्स वेन इट कम्स टू फॅशन हे तर चांगले आहेतच, पण त्याच्याबरोबर त्यांचे ग्रुमिंगवाले सुद्धा खूप छान आहेत. सो मी क्लोव्हियाचं बॉटनिका लव्हेंडर बॉडी वॉश हा मागवला आहे आणि त्याचबरोबर मी मागवला आहे फेशियल ऑइल सीरम, ज्याने आपली स्किन खूप छान ग्लो करते. इन केस जर तुम्हाला काही मागवायचं असेल तर तुम्ही माझं कूपन कोड यूज करू शकता, ज्याच्यावरती तुम्हाला 20% ऑफ मिळेल ऑन द शॉपिंग ऑफ 999. आणि क्लोव्हिया हा ब्रँड तुम्हाला बाकीच्या वेबसाईट्सवर सुद्धा अवेलेबल आहे, ते म्हणजे मिंत्रा, फ्लिपकार्ट, बेवकूफ अँड अमेझॉन, पण ह्याच्यावरती माझा कोड ॲप्लिकेबल नाही आहे. जर तुम्हाला माझा कोड थ्रू मागवायचं असेल तर तुम्हाला क्लोव्हियाच्या ऑफिशियल साईटवरनंच मागवायला लागेल, तिकडे माझा कोड ॲप्लिकेबल आहे. आणि क्लोव्हियाचा यूट्यूब चॅनल तो सुद्धा नक्की फॉलो करा फॉर न्यू कंटेंट, काहीतरी नवीन जर त्यांच्यात त्यांनी काय आणलं असेल किंवा इंट्रोड्यूस केलं असेल तर तुम्हाला त्यांच्या त्या यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळेल, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे. सो आय जस्ट होप तुम्हाला माझा हा कलेक्शन आवडला असेल. आता आम्ही चाललो थोडंसं बाहेर, कुठे चाललो ते तुम्हाला कळेलच थोड्या वेळेत आणि कोणाला भेटणार आहोत ते सुद्धा तुम्हाला कळेल. नायसा आणि सनी पण रेडी आहेत, मी सुद्धा आता फटाफट थोडीशी रेडी होते आणि मग निघूया आणि मग चला बघूया कोण आम्हाला भेटते. आय सगळी क्युट दिसते ना. बनी
आम्ही ज्याला भेटणार आहोत त्याला तुम्ही आधी सुद्धा भेटले आहात. सो इट्स नन अदर दॅन जीशान, जो सनीचा फ्रेंड आहे कॉलेजपासनं, है ना, मेडिकल कॉलेजपासनं. आणि ह्यांची फ्रेंडशिप इज लाईक नेक्स्ट लेवलची फ्रेंडशिप आहे. अँड जीशानला तुम्ही आधी सुद्धा खूप व्लॉग्समध्ये बघितले, पण जे लोक नवीन आहेत त्यांच्यासाठी छोटंसं इंट्रोडक्शन होतं. सो तो आता चाललाय पुण्याला, ही इज फ्रॉम पुणे आणि ऑन द वे आम्ही येतो म्हणून तो थांबला आहे, आम्हाला भेटतो येतो. आणि आम्हाला पण त्याला आवडतं भेटायला नेहमीच, कारण तो फुल फन आहे, फुल मस्ती, मजा येते. अँड चला मग तुम्हाला सुद्धा मजा येईल, खात्री आहे मला. सो स्टे ट्यून्ड विथ अस. नायसा नायसामची किती क्यूट दिसते ना, आज मी आणि नायसा ट्विनिंग करतो आणि बाबा आहेत ब्लॅक मध्ये, रेड अँड ब्लॅक झालं आम्ही. नायसा खूपच क्यूट दिसते, नायसा तू क्यूट दिसतेय. नायसाला ना आता फोटो काढायला आपण सांगितलं ना, म्हणजे तिला सांगितलं पोज दे, तर नायसाची फुल नौटंकी स्टार्ट होते. मी तुम्हाला ॲट द एंड ऑफ दिस ब्लॉग ऑफकोर्स तिचे फोटोज ते शेअर करेलच. तुम्ही बघा तिची फुल नौटंकी, म्हणजे बापरे मला तर कळतच नाही की तिला एवढं सगळं कसं समजतं. म्हणजे आजकालची मुलं ॲक्च्युली सगळी स्मार्ट आहेत, काही त्यांना शिकवायला लागत नाही. ते सगळं काही कदाचित आपल्याला बघून किंवा टी व्हीमध्ये बघून किंवा काय माहिती का असेच, आय डोंट नो. फिर वो बस के पास नहीं है, वो फाउंटेन होटल का एरिया जो है, मुझे नहीं पता, 10 किलोमीटर का पैच था बहुत ही अभी पहले. हाय तो क्या, फाइनली जिशान, टायर्ड बट इट्स ओके. टायर्ड कौन बोलेगा, आई कैन स्टिल मैनेज. मराठी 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 ब्लॉग. बाबू कुठे, बाबू बाबू नाही, ती बेबी आहे मोठी. बाबू आहे तिथे सुपर मॉडेल, तो एकटा ट्रॅव्हल करून आलाय ऑल द वे फ्रॉम सुरत. तर मी त्याला विचारते की तुला बोर नाही झालं का, तर ही इज लाईक ना, त्याला आवडत. मला एकटे ट्रॅव्हल करायला खूप आवडतं, मी आणि आमची गुगल ताई, आम्ही दोघे कोणीच नसतं, आपण आपल्या हिशोबाने गाडी चालवू शकतो. आम्ही पण जी आम्ही पण जेवू ना, पनीर पनीर पाहिजे ह्या जो अच्छा होता. ते पेमेंट नाही आहे, लास्ट टाइम की ऍक्टिंग का, लास्ट टाइम की ऍक्टिंग का पेमेंट नाही आहे. 3 बार के शूट का पेमेंट पेंडिंग आहे तेरे पास. एक बार जमपूर वहां से यहाँ आए थे, किधर से सनी का बर्थडे खत्म करके महाबलेश्वर से, तब इतना जस्ट स्पीच दिया था. एग्रीमेंट किधर दिया है हमें, वो नॉन वर्बल एग्रीमेंट है. नॉन वर्बल नहीं चाहिए मुझे, एक चीज मैं सब ऑन पेपर ले, एडवोकेट की बहन हूँ मैं, ऑन पेपर चाहिए. कुछ चीज ऑन पेपर नहीं होती, देयर हैज टू बी जस्ट एग्रीमेंट वर्बल, नो वर्बल. इसे तू ना छुपे, एक तू ना. ओ यार ते बाबू ते हैप्पी मिस जो तो ऐसे मुझे समझ नहीं आ रहा बचपन में ये तो अच्छा लग रहा है.
बाबा तिकडे यायचा. तुम दोनों अभी फ्रेम में कैसे दिख रहे हो, और वो जो फोटो पोस्ट किया था फेसबुक पे तब तुम दोनों कैसे दिखते थे, पतले पतले. कौन सा फोटो पोस्ट किया था? एक किया है ना, तूने ही टैग किया है सनी को. कैसे दिख रहे थे तुम दोनों? जमींद अच्छे दिख रहे थे. नगर में रहके अगर मुझे मिला, अगर मुझे मिला तो मैं डालूंगी. हम उस टाइम के हीरो थे. मेरा पति भी हीरो था. बोल. मेरा पति तो मावल था कॉलेज में. बहुत फैन फॉलोइंग था सनी का. सनी का फैन फॉलोइंग अभी भी है? अभी अभी तो है ही, अभी तो और ज्यादा ही होगी. तब भी तो बोल रहे था कैसे दिखते थे. सनी कैसे था कॉलेज में? सनी वाज द स्वीटेस्ट गाय इन द क्लास. सब ऐसे ही बोलते थे कितना प्यारा है सनी, कितना प्यारा. शाम को बराबर सदा एक्टिंग भी करते, एक्टिंग करके दिखा रहा था. कौन बोलते थे? गर्ल्स का बेचारे. नहीं नहीं उमे गुड नहीं है. नहीं याद है मेरे को. उमे गुड नहीं बोलते थे. हाँ सनी तेरा रूममेट है ना? हाँ. क्यों? कितना क्यूट है, मेरे को पूछता है. मैं तेरे को रोज दूध दे. सनी परमिशन लेता था रोज देने से पहले. अरे बदमाश था बहुत. छोटे बच्चे लग रहे. कौन से एंगल से ये फ्यूचर डॉक्टर्स लग रहे? दिस इज वन ऑफ द बेस्ट. डॉक्टर को अच्छा लगा था ये. तू अच्छा हीरो था बड़े बालों के साथ. तूने ऐसे क्यों राधे मोहन जैसे किए बाल? ऐसे ही थे उस टाइम पे. तो अल्ताफ राजा जैसे बाल थे. फर्स्ट ईयर का लिखा था. फर्स्ट ईयर का नहीं है. मिलते हैं जल्दी. जल्दी मिलते हैं. जल्दी आओ तुम दोनों. यस बाय. कर ऐसा ऐसा से बाय. लव यू. लव यू. वन फ्रैंक इज दे. फ्रैंक इज दे. बघा बापरे, तुला कस माहिती ते असं गळ्यात घालायचंय ना असं? आणि किती आरामात बसलीये. दम दाखव दे. किती गुड गर्ल झाली तू. सो खूप मस्त वाटलं जिशानला भेटून. आणि आम्ही आडली, मला असं वाटतं एक तासासाठी त्याला भेटलो, पण असं वाटलं की किती म्हणजे खूप आजपासून आम्ही गप्पा मारतो, कारण ही इज लाईक नॉन स्टॉप गप्पा असतात त्याच्याकडे. म्हणजे त्याच्याकडे एवढे सारे टॉपिक असतात ना की तो कशावरही बोलू शकतो. सो येस, आय जस्ट होप तुम्हालासुद्धा आता ब्लॉग आवडला असेल आमचा. भेटूया मग आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then, bye, take care and live, laugh and love. Bye-bye. Thank you, sir. Bye.